नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गोव्यात घडलेल्या महत्त्वाच्या आजच्या 3 घडामोडी घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती. म्हणजेच गोव्यात ज्या काही 3 महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातली पहिली म्हणजे कोरोनामुळे जो लॉकडाऊन आपल्या राज्यात होता त्याचे निर्बंध आज म्हणजे 2 ऑगस्टला संपणार होते, पण त्याबद्दल काही महत्त्वाची घोषणा जी सरकारने केली आहे ती बातमी असणार आहे. ज्यामध्ये दुसरी बातमी असणार आहे जो सनबर्न क्लब आहे, बीच क्लब, त्याबद्दल जो कोर्टाने आदेश दिला आहे ती बातमी असणार आहे. आणि तिसरं म्हणजे आपले 3 राज्य महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यांना जोडणारी जी बस सेवा आहे त्यामध्ये काही निर्णय झालेले आहेत, त्याबद्दल काही निर्णय घोषणा करण्यात आलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती असणार आहे. अर्थातच पहिली जी बातमी आहे ती लॉकडाऊनची आहे. तुम्हाला जवळची असणारी बातमी आहे. राज्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत काही प्रमाणात घट होताना पाहायला मिळते आहे आणि त्याच अनुषंगाने सरकार आता काही निर्बंधात शिथिलता देणार का किंवा कोरोनाची रुग्णसंख्या कमी झाल्यामुळे निर्बंध हटवणार का, या सर्वांकडे आपल्या सामान्य जनतेचं लक्ष लागलं होतं. पण कोरोना रुग्णसंख्या घटत असताना दुसरीकडे मृत्यूदर कायम आहे. त्यामुळे सरकारने आता एक निर्णय जो घेतला आहे तो निर्णय असा की 2 ऑगस्ट पर्यंत जो लॉकडाऊन होतो तो आता एक्सटेंड करून म्हणजे तो वाढवला आहे गोवा सरकारने आणि तो 9 ऑगस्ट पर्यंत राहणार आहे. यामध्ये थोडीशी शिथिलता देण्याचा प्रयत्नही सरकारने केला आहे. ज्यामध्ये हॉटेल्स, बार आणि रेस्टॉरंट हे रात्री 11 पर्यंत आता सुरू असणार आहे. म्हणजे पूर्वीच्या निर्बंधात शिथिलता देताना बार, हॉटेल्स आणि रेस्टॉरंटसाठी हा नवीन नियम जो आहे तो सकाळपासून रात्री 11 पर्यंत सर्व काही सुरू असणार आहे. पण प्रामुख्याने अगोदरच्या लॉकडाऊन मध्ये ज्या गोष्टी बंद होत्या मग त्यामध्ये जिम असू द्या, सिनेमा हॉल असू द्या, पार्लर असू द्या, स्पा सेंटर असू द्या, ते मात्र बंदच असणार आहे. त्याचीही यादी सरकारने दिली आहे. मी तुम्हाला थोडक्यात ते सांगतो की काय काय बंद असणार आहे. जे सुरू आहे ते आपल्याला माहिती आहे पूर्वीप्रमाणे ते तसंच सुरू राहणार आहे. पण जे बंद आहे प्रामुख्याने त्यामध्ये जे येतात सिनेमा हॉल्स, थिएटर, उद्याने, सभागृह, कसिनोज, जे करमणुकीचे उद्यानं आहेत, त्यानंतर शॉपिंग मॉल्स आहेत, त्यानंतर थिएटर्स आहेत सिनेमाचे, हे पूर्णतः बंद असणार आहेत. आजचा उठणारा लॉकडाऊन हा 9 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. जी निर्बंधामध्ये शिथिलता देण्याची शक्यता होती ती काही दिली नाहीये. हा दिवसभरातली महत्वाची घडामोड आहे की लॉकडाऊन जो आहे आपल्या राज्याचा तो आता 9 ऑगस्ट पर्यंत एक्सटेंड करण्यात आलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे किनारपट्टी क्षेत्र व्यवस्थापनात प्राधिकरणाने जी केस चालू होती ते म्हणजे सनबर्न बीच क्लब जो आहे, सनबर्न बीच क्लब या प्राधिकरणामध्ये बांधकाम पाडण्याचा आदेश जो दिला होता प्राधिकरणाने तोच आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने तोच आदेश पुढे नेले. आता जे काही सनबीचचा जी केस आहे ज्यामध्ये कुठलीही शिथिलता न देता तो जो बीच वरचा जे सनबीच क्लब आहे तो पूर्णपणे पाडण्याचा निर्णय गोवा खंडपीठाने, मुंबई हायकोर्टाच्या गोवा खंडपीठाने घेतलेला आहे. हे नेमकं प्रकरण काय होतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. अतिसंवेदनशील क्षेत्र ज्याला म्हणतात बीचवरचं, त्या बीचमध्ये कुठलीही परवानगी न घेता त्या बीचवर या क्लबचं निर्माण केलं गेलं होतं. म्हणजे या क्लबचं बांधकाम जे आहे ते अनधिकृतपणे झालं होतं. याच्याच विरोधात एक याचिका कोर्टामध्ये होती आणि मुंबई कोर्टाच्या गोवा खंडपीठाने असा आदेश दिलेला आहे जे काही हे क्लब आहे जे अनधिकृत बांधकाम आहे ते पूर्णपणे पाडण्याचा आदेश आता गोवा सरकारने दिलेला आहे. या झाल्या 2 लॉकडाऊनची एक बातमी आणि जो सनबर्न बीच आहे, सनबर्न क्लब आहे बीचवर साफ करा, त्याला जो पाडण्याचा निर्देश देण्यात आले त्याबद्दलचे. आता तिसरी महत्वाची जसं मी तुम्हाला सांगितले की महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या ज्या बसेस आहेत आपल्याला माहिती आहे की कर्नाटक एसटी महामंडळाने, कर्नाटक राज्याचे जे एसटीचं महामंडळ आहे त्यांनी गोव्यात अनेक बसेस थोड्या दिवसापासून पाठवायला सुरू केलेल्या आहेत. कदंब बस स्थानकापर्यंत कदंब बस जी आहे तिथपर्यंत होत्या आणि यापूर्वी महाराष्ट्रानेही काही बस गोव्याला पाठवल्या होत्या. पण आता कदंब महामंडळ जे आहे, गोव्याचं कदंब बस महामंडळ, त्यांनीही आपल्या काही बसेस कर्नाटक आणि महाराष्ट्रात पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे जे प्रवासी आता गोव्यातून कर्नाटक, महाराष्ट्राला येण्याच्या इच्छित आहेत त्यांना आता थोडासा दिलासा मिळणार आहे. कारण बस सेवा जी आहेत त्या आता कदंब बस स्थानकातून चालू करण्याचा कदंब एसटी महामंडळाने निर्णय घेतला आहे. या होत्याच्या 3 महत्वाच्या घडामोडी. गोव्यातील अशाच ताज्या अपडेट्स आणि ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.